न्यूजच्या आपलं सभागृह या खास कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. या पूर्ण अधिवेशनावरती एम्सची संपूर्ण टीम जी आहे ती लक्ष ठेवून असणार आहे. प्रत्येक बारीक सारीक माहिती बातमी घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आमचे प्रतिनिधी अक्षय कबाडी आणि प्रशांत गोडसे माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की नक्की आज विधानसभेत आणि विधान परिषदेत काय झालं. अक्षय कबाडी विधानसभा कव्हर करतो आहे आणि प्रशांत गोडसे विधान परिषद कव्हर करतो आहे. आपण पहिलं अक्षयकडे जाणार आहोत. अक्षय, काय आज नक्की घडामोडी घडल्या विधानसभेमध्ये? उत्सुकता तुझ्याही मनात होती, माझ्याही मनात होती, सगळ्यांच्या मनात होती. काय झालं आज विधानसभेमध्ये सुरुवात? नक्कीच, खरं तर सभागृहाच्या बाहेर काय झालं आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे, पण सभागृहाच्या आतमध्ये पण ह्यावेळेस मात्र थेट मुख्यमंत्र्यांच्या बाजूला त्यांनी घेतलेली आहे, त्यामुळे गमतीशीर माहोल सुरुवातीला त्या ठिकाणी तयार झाला होता. त्यानंतर मात्र विरोधक जे आहेत, राधाकृष्ण विखे पाटील कुठेतरी कन्फ्युज दिसत होते, कारण एका दिवसामध्ये अचानक विरोधी बाकांवर सत्ताधाऱ्यांवरती गेल्यामुळे काय फरक दिसत होता सभागृहामध्ये किंवा मस्करी करणार एकमेकांना? नाही, नक्की सुरुवातीच्या काळामध्ये तेच झालं. मी ते सांगत होतो की सुरुवातीला जे आहे ते अगदी सुरुवातीचा जो काळ होता त्यामध्ये एकमेकाला टोमणी मारण्याच्या अशा प्रकार सुरुवात झाली होती, कारण राधाकृष्ण विखे पाटील जे आहेत ते मुख्यमंत्र्यांच्या बाजूला बसले होते. पण या संपूर्ण वेळामध्ये त्यांनी एकही शब्द त्या ठिकाणी बोलला नाही. त्याचप्रमाणे जयदत्त क्षीरसागर आहेत ते सुद्धा तसेच होते, त्यांनी एकही शब्द बोलला नाही. परंतु या सर्व टोमणी आणि गमतीसर जो प्रकार झाला त्यानंतर विरोधक आक्रमक झाले होते. मग त्याच्यामध्ये अजितदादा पवार असतील की बाळासाहेब थोरात काँग्रेसचे जे विधिमंडळ गटनेते ते आक्रमक झाले, कारण विधानसभेचे विरोधी पक्षनेते पद जे आहे ते त्या ठिकाणी संपूर्णपणे काँग्रेसला देण्यात यावं, विजय वडेट्टीवार यांची नियुक्ती त्या ठिकाणी करावी अशी मागणी विधानसभा अध्यक्षाकडे करण्यात आली. मी तुझ्याशी बोलणार आहे, आपला प्रतिनिधी प्रशांत आपल्यासोबत आहे, आपण प्रशांतशी बोलणार आहोत. प्रशांत, विधान परिषदेमध्ये तू होतास, अक्षयनी सांगितलं की विधानसभेमध्ये टोमणे मारणं, थोडंसं कन्फ्युजन, थोडीशी नव्याची नवलाई, हे सगळं होतं. परिषदेमध्ये तुला काय वातावरण दिसलं? परिषदेमध्ये सिरियसली दिवसभराचं कामकाज झालं का? आणि खास करून आर्थिक पाहणी अहवाल मांडला तेव्हा विरोधकांची काय भूमिका? सर, बरोबर आहे. आज ज्यावेळेस सभागृह सुरू झालं त्यावेळेस असं आनंद वातावरण होतं. यामध्ये जे नवीन सभासद आले त्यांची प्रथम प्रत्येकाची ओळख करून देण्यात आली. त्यानंतर विचारणा करण्यात आली की जे जुने जे सभासद त्यांनी राजीनामा दिला आहे त्यांचा राजीनामा मंजूर झाला आहे की नाही यावरती प्रश्न उपस्थित करण्यात आला विरोधकांकडनं. त्यावेळेस चंद्रकांत दादा पाटील सांगण्यात आलं की ज्यावेळेस एखादा आमदार राजीनामा देतो त्यावेळेस तो सामान्य नागरिक असतो आणि त्याला त्याच्या कृतीप्रमाणे त्याला आपण राज्यमंत्रीपद किंवा मंत्रीपद देऊ शकतो असं त्यांनी त्यावेळेस उत्तर दिलंय. आणि साधारणतः जो सकाळी सुरुवातीचा जो माहोल होता तो अतिशय आनंदाचा होता. आपण पुन्हा अक्षयकडे जाणार आहोत. अक्षय, काय नक्की त्यांनी सांगितलं कन्फ्युजनचं बिझनेस काय झालं सभेमध्ये? जे महाराष्ट्राच्या हिताचं जे काम होतं ते किती तिकडे झालं? महाराष्ट्राच्या हाती काय लागलं अगदी थोडक्यात सांग. आर्थिक पाहणी अहवाल जो आहे तो आज त्या ठिकाणी सादर करण्यात आला. 7.8 याने तो आर्थिक पाहणी अहवाल जो आहे तो उच्चांक गाठतोय, महाराष्ट्र प्रगती करतोय असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं. परंतु विरोधकांनी मात्र आरोप केले होते, विरोधकांनी मात्र या संपूर्ण याच्यावर जे आकडे फुगवून सांगितले जातात ते असा आरोप केला. मग विधान परिषदेमध्ये सुद्धा विधानसभेमध्ये सुद्धा तेच झालं. आर्थिक पाहणी अहवाल जेव्हा मांडला होता त्यावेळेस आर्थिक पाहणी अहवालामध्ये प्रत्येक क्षेत्र जे आहेत, मग ती बांधकाम विभाग असो उद्योग विभाग असो, हे वाढतात हे प्रगती करतात असं सुधीर मुनगंटीवार जे अर्थमंत्री आहे त्यांचं मत होतं. परंतु विरोधकांचं मत वेगळं आहे. एक तुला अगदी थोडक्यात उत्तर अपेक्षित आहे, अगदी पण न्यूट्रली त्याचं उत्तर अपेक्षित आहे. तू स्वतः आर्थिक पाहणी अहवाल बघितलेला आहेस, महाराष्ट्राच्या हाती त्याच्यातून काही लागलं असं तुला वैयक्तिकरित्या एक पत्रकार म्हणून वाटतं का की धनंजय मुंडेंच्या आरोपामध्ये तथ्य आहे असं वाटतं? निश्चितच महाराष्ट्राच्या हाती काही लागलं नाही असं म्हणावं लागेल, कारण कृषी क्षेत्राचा त्या ठिकाणी कोणतीही आकडेवारी नव्हती, सिंचनाची आकडेवारी त्या ठिकाणी नव्हती. महाराष्ट्राचा जो मुख्य भाग आहे कृषी क्षेत्र, त्या कृषी क्षेत्राबद्दल आकडेवारी त्या ठिकाणी देण्यात आली नाही, सिंचनाबद्दलची सुद्धा आकडेवारी त्या ठिकाणी देण्यात आली नाही. जे बाकीचे संपूर्ण विभाग आहेत त्यांची आकडेवारी त्या ठिकाणी देण्यात आली होती, तिथे प्रगती करतोय असं सांगण्यात आलं, पण कृषी क्षेत्राला मात्र मागे ठेवण्यात आलं होतं आणि हेच आरोप त्या ठिकाणी विरोधकांनी सुद्धा केले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आमचं चॅनल आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, तसंच डाउनलोड करा आमचं ऍप आणि भेट द्या आमच्या वेबसाईटला www.amnews.live.